Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and today we are going to solve 1.2 an encounter of a special kind lessons language study from your 10th standard English textbook. नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण 1.2 या लेसन मधला लँग्वेज स्टडीचा खूप महत्त्वाचा पार्ट इथे सोडणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर पटापट हा चॅनल सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझं नाव आहे सपना टीचर. या लेसनचा वर्कशॉप तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये त्याची लिंक मिळेल. तर फर्स्ट क्वेश्चन आहे प्रेझेंट पार्टिसिपल, द फॉर्म ऑफ वर्ब एंडिंग आयएनजी, म्हणजे ज्याला आपण अपूर्ण काळ असं म्हणतो. प्रेझेंट पार्टिसिपल हा काय अपूर्ण काळ आहे. विच इज यूज इन फॉर्मिंग कंटिन्युअस टेन्सेस, म्हणजे एखादी क्रिया जेव्हा पूर्ण होत नाहीये ती चालू आहे क्रिया, तर त्याला काय म्हणतात प्रेझेंट पार्टिसिपल. तर इथे हा चालू काळ आहे. फॉर एक्झाम्पल, ही इज सिटिंग हिअर, म्हणजे तो इथे बसलेला आहे. बसून झालंय का त्याचं? नाही. बसतोय का? नाही. तो बसलेला आहे आता. प्रेझेंट पार्टिसिपल कॅन ऑल्सो बी युज्ड अँड ॲडजेक्टिव्ह, म्हणजे प्रेझेंट पार्टिसिपल हा चालू काळ तुम्ही ॲडजेक्टिव्हच्या स्वरूपात सुद्धा वापरू शकता. कसं बघायचंय? ही युजेस अ वॉकिंग स्टिक, म्हणजे अ वॉकिंग स्टिक हे काय झालं? ॲडजेक्टिव्ह. नामाविषयी विशेष माहिती सांगताना आपण काय वापरतो? ॲडजेक्टिव्ह. तर कोण वापरतंय? काय वापरते? वॉकिंग स्टिक वापरते. नाउ फाइंड आउट द आयएनजी फॉर्म्स फ्रॉम द स्टोरी अँड क्लासिफाय देम इनटू अ फॉलोइंग टेबल. ओके, आता आपण स्टोरी मधनं क्लासिफाय केलेत. जसं की प्रेझेंट पार्टिसिपल यूज अँड ॲडजेक्टिव्ह. ट्विंकलिंग आईज हा ॲडजेक्टिव्ह आहे. डॉग्स बार्किंग, राउंडिंग लंगूर, स्लोपिंग रूफ, अनकॅनी फिलिंग, केअरिंग आर्म्स, हे सगळे काय झाले? ॲडजेक्टिव्हच्या स्वरूपात प्रेझेंट पार्टिसिपल वापरले. प्रेझेंट पार्टिसिपल यूज ॲज अ वर्ब इन द कंटिन्युअस टेन्स. ओके, आता वर्ब म्हणून कसं वापरलंय बघा. वॉज ओझिंग, स्टार्टेड ट्रेम्बलिंग, बार्किंग बिकम लाउडर, व्हॉट वॉज गोइंग ऑन, मर्सिलेसली बायटिंग इट ऑल ओव्हर, नियर बाय वॉचिंग द बेबी, स्टार्टेड थ्रोइंग मोर स्टोन्स. The second is spot the error and correct the following sentences. First sentence is my grandpa's laid down for an afternoon nap. चुकतंय ना काहीतरी? काय चुकतंय ते शोधायचंय. ओके, तर आपण वन बाय वन हे सेंटेन्स घेऊयात. डायरेक्ट उत्तर देत तुम्हाला. आन्सर बघा, माय ग्रँडपेरेंट्स laid down for an afternoon nap. Second sentence is a stranger was knocking at our door. Third sentence, my sister and I share a study room. Third, D, one of my friends is leaving school, and E, a flock of birds was flying overhead. So now you're getting each and every sentence answer here. Okay, now we are shifting toward the third question. What is the third question? Rewrite the sentences as per instructions given along with, म्हणजे सूचनेनुसार कृती करायची. I took the baby langur to our backyard. मी त्या बाळाला घेऊन बॅकयार्डला गेलो. आता हे वाक्य तुम्हाला पास्ट परफेक्ट टेन्सच्या स्वरूपात करायचंय. बरं, मला सांगा तुमच्यापैकी किती लोकांना टेन्स समजायला प्रॉब्लेम होतोय, किंवा एखादा सेंटेन्स या टेन्समध्ये त्या टेन्समध्ये करायला किती मुलांना प्रॉब्लेम होतोय? जर तुम्हाला माझी मदत हवी असेल तर मी नक्की करायला तयार आहे, पण मला कमेंट करून सांगा, मी तुमच्यासाठी स्पेशली व्हिडिओ करते. ओके, हे सेंटेन्सचे आपण आन्सर लिहूया. I took the baby langur in a backyard. Rewrite the sentence past perfect tense. उत्तर आहे I had. Had हे परफेक्ट टेन्स मध्ये वापरतात आणि पास्ट पार्टिसिपल टेकनचं तिसरं भूतकाळी रूप आहे. सो I had taken the baby langur to our backyard. Full stop. She simply sat there quietly. Read sentence present continuous. प्रेझेंट कंटिन्युअस म्हणजे काय आहे? तर हा अपूर्ण वर्तमान काळ आहे. याच्यात रूपांतर करायचं. She is simply sitting there quietly. अपूर्ण वर्तमान काळाची खूण. हेल्पिंग वर्ब प्लस वर्बला आयएनजी प्रत्यय. C, the mother langur looked straight into my eyes. Read the sentence in the simple present. साधा वर्तमान काळ. The mother langur looks, इथे क्रियापदाला एस प्रत्यय लागलाय, कारण इथे कर्ता कोण आहे? शी आहे. The mother langur looks straight into my eyes. Okay. D, she surveyed the area for the vicious male langur. Rewrite the sentence in the simple future tense. साधा भविष्यकाळ. तर इथे shall will तर मस्ट आहे. She will, इथे she आहे त्यामुळे will आलेला आहे.
She will survey the area for the vicious male langur. धन्यवाद विद्यार्थ्यांनो. If you like this video, please like it, share to your friends. It is very beneficial for you. And please subscribe this channel. We'll meet in next video.